सामाजिक राजकीय व्यावसायिक जाने फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ महाराष्ट्र 24 न्यूज प्रतिबिंब समाज। खामगाव विभागाचे अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली नांदुरा शेगाव व अकोला रस्त्यावरील विद्युत खांबावर लावण्यात आलेले सर्व प्रकारचे झेंडे काढण्यात आले। मागील 3 दिवसापासून ही मोहीम राबवण्यात आली। सुमारे 250 झेंडे काढून शहर पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले आहे। यापुढे विद्युत खांबावर झेंडे लावण्यास विद्रुपीकरण कायद्यानुसार संबंधिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। महाराष्ट्र 24 न्यूज साठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक। आपल्या खामगाव शहर तसेच आजूबाजूच्या ग्रामीण क्षेत्रातही मोठ्या प्रमाणावर नॅशनल हायवे तसेच इतर हायवे यावरील जे लाईटचे पतदिवे आहेत त्या दिव्यांवरती मोठ्या प्रमाणावर झेंडे लावण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हे झेंडे वेगवेगळ्या धर्मियांनी लावलेले आहेत, त्याच्यातून लॉ अँड ऑर्डर होण्याची शक्यता नाकारता येत नाही। आम्ही संबंधित यंत्रणांना सांगून त्यांना योग्य तो बंदोबस्त देऊन गेल्या 2 दिवसापासून सध्याचे झेंडे नॅशनल हायवेवरचे खामगाव शहरातील आणि परिसरातील सर्व झेंडे काढून घेतलेले आहेत। ज्या कोणी लावलेले आहेत अशा लोकांविरुद्ध आम्ही आज गुन्हाही दाखल करून ठेवतो आहे। सार्वजनिक जागेचं विद्रुपीकरण या कायद्याखाली सदरच्या ठिकाणी गुन्हे दाखल करतो आहोत। मी सर्व जनतेला सांगतो आहे की अशा ठिकाणी कुठलाही बोर्ड लावत असताना झेंडा लावत असताना ते वाहतुकीचं ठिकाण आहे, त्याच्यामुळे कुठलाही लॉ ऑर्डर किंवा त्याच्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन अडचण निर्माण होऊ शकते, त्याच्यामुळे कुठलीही परवानगी न घेता संबंधित यंत्रणाची असे झेंडे लावू नयेत। लावल्यास तात्काळ गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई निश्चितपणाने केली जाईल, एवढी सगळ्यांनी दक्षता घ्यावी।